नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. कारवार कदरा डॅमातल्यान 40,000 क्युसेक्स उदक सोडले. कारवारच्या कदरा डॅमाच्या उदकाची पातळी वाढिल्ल्यान शुक्रारा 15 जुलैक डॅमाची 8 रेडियल दारां उघडणं, काळी न्हंयत सगळे 40,331 क्युसेक्स उदक सोडिल्ल्यान न्हंय देगेच्या 10-12 ग्रामांक भयाचे वातावरण जाला. न्हंय देगेची कुर्नीपेट, मल्लापूर, केरवडी, गोटेगाळी, उळगा, भैरे, हणकोण, होटेगाळी, असनोटी या गावातल्या नागरिकांक भयाचे वातावरण जाला. दांडेली, बोमनहळ्ळी, कोडसळी भागाच्या न्हंय जलानेम प्रदेशात गेले काही दिसाच्यान हरंदारी पावस पडिल्ल्यान बोमनहळ्ळी पिकअप डॅम पूर्ण भरच्या मार्गार आशिल्ल्यान ब्रेस्तोराक 3,000 क्युसेक्स उदक न्हंयत सोडले. 15 जुलैक शुक्रारा सकाळी 8 वाजताना 7,196 क्युसेक्स उदक वाढले. ते कोडसळी डॅमात व्हांवन येता. कोळसळी डॅमातल्यान 13,878 क्युसेक्स उदक कदरा डॅमात येता. कदरा डॅमात 38,000 क्युसेक्स उदक जाले. म्हण सुरक्षतेच्या दृष्टीन क्रमवार 0.75 मीटर काळी न्हंय सोडला अशें कदरा जलाशयाच्या अधिकाऱ्यान माहिती दिला. तरी न्हंय देगेर वास्तव्याक आशिल्ल्या लोकांक सध्या प्रवाहाची कसलीच भय ना. पण पावस जास्त पडल्यार डॅमात उदक जास्त वाडल्यारच थोड्या प्रमाणात क्रमवार उदक सोडतले अशें तेमी सांगला. रोजगार हमी योजनेतल्यान 871 तळ्याचे विकास. कारवार महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतल्यान जिल्ह्यात 871 तळी तयार केल्यात अशी माहिती जिल्हा पंचायतीची मुखेल संचालन अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले. उदका स्तोत्र विकसित करून भूगर्भातले उदक वाडोवचे, मातयेचे कटाव जावचे थांबोवचे आणि गावातल्या लोकांक रोजगार मेळचो खातीर वेगवेगळी कामां हातात घेतली आसात. 2018 ते 2022 पर्यंत जिल्हा पंचायतीच्या रोजगार हमी योजनेतल्यान वट्ट 1,158 तळे बांधलात. त्यापैकी 871 तळे बांधून पूर्ण जालात. 15 दीस सतत पावसाक लागून विकसित केली तळी, भाय, खंडून काडिल्ली न्हंयो व्हळ भरलात अशी माहिती जिल्हा पंचायतीची मुखेल संचालन अधिकारी प्रियांका एम हेमी दिली. चालू वर्षात 699 तळी उदरगती खातीर लक्ष दवरलात. हातूंत पोन्न्या तळ्याची उदरगत, गाळ काडचे आणि नवीन तळ्याचे बांधकाम करचे समावेश असा. देशाच्या स्वातंत्र्य वर्धापन दिसा निमित्तान केंद्र सरकारान सांगिल्ल्याप्रमाणे अमृत सरोवर अभियाना भितर 80 तळ्याचे उदरगतीचे उद्दिष्ट दवरलात. जिल्हा पंचायतीची मुखेल संचालन अधिकारी प्रियांका एम हेमी सांगले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. मुर्डेश्वरात पारंपरिक मच्छीमारी समाजा वतीन समुद्र पूजा. मुर्डेश्वर कारवार जिल्ह्याच्या भटकळ तालुक्यात मुर्डेश्वरात पारंपरिक मच्छीमाराल्या गावठी होडीकाराल्या संघामार्फत श्री ईश्वराक पूजा करून आणि समुद्र राजाक पारंपरिक पूजा करून या पावसाळ्याच्या काळात कसलंच अवघड जाऊ जायना म्हणून पूजा करून बऱ्या रीतीन मच्छीमारी धंद्यात यश मेळचे म्हणून मागणी करून अर्चक श्री जयराम अडिगळ हेमगेल्या उपस्थितीत समुद्रात उतरचे पयली समुद्र पूजा केली. पत्रकार दिन पुरस्कार आणि प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमाचे श्री शिवराम हेब्बार हेमगेलातीन उद्घाटन. यल्लापूर माननीय कामगार मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी आज शहराच्या अरण्य भवनात तालुका कार्यरत पत्रकार संघाच्या वतीन आयोजित पत्रकार दिन पुरस्कार आणि प्रतिभा पुरस्कार कार्यक्रमाचे दिव पेटवून उद्घाटन केले. यल्लापूर तालुक्यातल्या ज्येष्ठ पत्रकार
पत्रकार वितरक आणि या वर्षाच्या SSLC परीक्षेत जास्त गुण घेतलेल्या विद्यार्थ्यांक सत्कार करून मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी या कार्यावळीक संबोधन केले. यावेळार विधान परिषद सदस्य श्री शांताराम सिद्दी, मार्ग परिवहन महामंडळाचे अध्यक्ष श्री VS पाटील, पंचायत राज्य विकेंद्रीकरण समितीचे उपाध्यक्ष श्री प्रमोद हेगडे, तालुक्याचे ज्येष्ठ पत्रकार, कार्यरत पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार उपस्थित असले. मुसळधार पावसान वडाचं रूख रस्त्यावर पण रस्तो 2 तास संचारक बंद. होन्नावर करावळी जिल्ह्यात सतत मुसळधार पडच्या पावसान जाग्या जाग्यार अवघड घडते रसात. होन्नावर तालुक्याच्या अरेंगडी ग्रामाच्या रस्त्यार एक व्हड वडाचो रूख रस्त्याचेर पडिल्ल्यान ग्रामीण भागात वयचो संचार स्थगीत जालो. अरेंगडीच्या सालकोड, केरेकोंड, दारवेजड्डी, चिक्कनकोड, कानक्की, तोळसाने या ग्रामाक वयच्या जनतेक 2 तास संचार बंद जालो. घटनास्थळार संबंधित रान खात्याच्या अधिकाऱ्यान भेट देऊन परीक्षण केले आणि पुढलो क्रम गेलो. ಹೆಂಗ್ಯಾಡ್ಬೇಡ ಅಳಬೇಕು. बदमाशीत मंत्री हेब्बार हेमगेल्या हस्तान वर्धा न्हंयक गंगापूजा. कारवार जिल्ह्याच्या बनवासीत मान्य कामगार खात्याचे मंत्री श्री शिवराम हेब्बार हेमी बनवासी ग्रामव्याप्तीच्या भाशी वर्धा न्हंयक गंगापूजा करून पारंपरिक पद्धतीचो मान अर्पण केलो. या वेळार ग्रामपंचायत सदस्य, महाशक्ती केंद्राचे पदाधिकारी, BJP पक्षाचे विविध स्तरावयले पदाधिकारी, कार्यकर्ते, अधिकारी हजर आशिल्ले. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग क्रॉस, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. कारवार ते किन्नर बेळूर बस सुरू करची ग्रामस्थांची मागणी. कारवारचो किन्नर हो गाव ग्रामीण भागात आसा. काळी न्हंयच्या देगेर आशिल्ल्या या गावाक संपर्क रस्तो म्हळ्यार कारवार कैगार रस्तो. किन्नर गाव हो खूपशा विस्तारात पातळीलो असून या गावच्या मधल्यान एक रस्तो सिद्धर ITI कॉलेजाकडे परत वचून तसेच पुढे मुख्य रस्त्यात जोडता. या गावात पहिले सांजेचे बस सौकर्य आशिल्ले. कोरोना काळात बंद केलेली बस सांजेचे कारवारच्यान 5:30 सुटची बस आणि रात्रीन 7:30 सुटची कारवार ते बेळूर रात्रीन वयची बस कारवार किन्नर ITI सिद्धर बेळूर वचून बेळूर वास्तव्याक रावताली. हे दोन्ही बस कोरोना काळात बंद केले, अजूनही परत सुरू केले ना. कितले अर्जी दिली तरी काय उपयोग झाला म्हण संबंधित सगळ्या ग्रामस्थांन जिल्हाधिकाऱ्याक मनवी दिला. या बसान बऱ्याचशा आजूबाजूच्या गावातल्या प्रवाशांक उपयोग जाता. सांजेचे आणि रात्रीच्या या बसान खूप उपयोग जातालो. नापेक्षा आता रात्रीन थोड्या लोकांक 7-8 किलोमीटर पर्यंत चल वयची परिस्थिती येता. सांजेचे 5:30 कारवारच्या सुटच्या बसाचेर शाळा विद्यार्थी, ट्युशन करून कुली कामा गेले आणि इतर आपापल्या कामा गेले लोक येताले. आणि जी 7:30 कारवार बेळूर वास्तव्याक रावची बस सकाळी कारवार वचून कुली कामाक, विद्यार्थ्यांक आणि इतर आवश्यक आशिल्ल्या लोकांक खूप गरजेची आशिल्ली. म्हणून हे दोन्ही बस परत सुरू करची विनंती अर्जी जिल्हाधिकारी दिला. तरी 3 दिसां भितर जर बस सुरू केले ना तरी उग्र आंदोलन करचो आणि रस्ता रोको करचो इशारो या बसाच्या आवश्यकतेच्या गावच्या म्हटल्यार किन्नर, सिद्धर, खारगेजूग, बेळूर, वैलवाडा या ग्रामस्थांन दिला. आता तरी या सगळ्या ग्रामस्थांक न्याय मेळतलो काय किते हेजेर सार्वजनिकाले लक्ष आसा. मागेल नाव दीपक शांताराम नायक. हा किन्नर ग्रामाचो रहिवासी. किन्नर ग्रामपंचायती माजी सदस्य जावन आशिल्लो पयलीं. आतां आमगेले कोरोना टायमाचेर किन्नर बेळूर होल्टिंग बस घालती आशिल्ले. कोरोना टायमाचेर ती बस बंद केल्ली आनी त्या बसाचेर आमगेले शाळेची भुरगीं येतालीं वयतालीं आनीक सगळे कामाक येताले कारवार बिरवार लोक रेगुलर येवन घेवन वेवस्थीत वयताले घरा. ती बस बंद जाले निमित्त ती शाळे भुरग्याक ट्युशन बंद करून आनीक हे करून शाळा आनी ट्युशन करून घेवन वयच्याक सुमार लेट जाता. तेजे नंतर 5 घंट्या नंतर किन्नर वयच्याक आमकां खंयची बस ना. त्या नंतर आमी डिपो घटक मॅनेजराक जाय तितले अर्जी दिले
जाल्यार कोणी तेजे बद्दल एक्शन घेतलें ना. शेवट आज आमी एक डीसीक बी एक मनवी दिल्ली आसा. तेज निमित्ती घटक अधिकारीन हेजे बद्दल हे करून घेवन ताबडतोब 2-3 दिवसां भितर बसाची व्यवस्था करची अशी आमी ताका विनंती करते आसा. आयचो ग्याद शिंदिल्ल्यात दाय आणि पिंदिल्ल्यात पाय. शिंदिल्ल्यात दाय आणि पिंदिल्ल्यात पाय. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.